नमस्कार, वेलकम टू श्रुनाल्स रेसिपी। मी श्रुतिका आज तुमच्यासाठी घेऊन आली आहे नवीन रेसिपी गुलाब जामुन। तर चला बघूया गुलाब जामुन कसे बनवायचे। तर सर्वप्रथम मी इथे अर्धा किलो खवा घेतलेला आहे। या ठिकाणी आपल्याला खवा व्यवस्थितपणे मोकळा करून घ्यायचा आहे आणि हाताने थोडासा सॉफ्ट करून घ्यायचा आहे। तर इथे खवा सॉफ्ट झालेला आहे। आता आपण त्यात मैदा घालणार आहोत। इथे आपल्याला मैदा थोडा थोडा करून टाकायचा आहे, त्यामुळे आपल्याला अंदाज येईलच की मैद्याचे किती प्रमाण घ्यायचे। सुरुवातीला मी इथे 2 ते 3 चमचे मैदा टाकला आहे आणि व्यवस्थितपणे मिक्स करून घेतले आहे। ते इथे गुलाबजामुनचे पीठ जरा सैल वाटत आहे, तर आपल्याला या ठिकाणी अजून मैदा लागेल। तर मला इथे पीठ मळण्यासाठी बरोबर अर्धी वाटी इतका मैदा लागलेला आहे। तर येथे आपल्याला गुलाबजामुन साठी लागणारे पीठ रेडी झालेले आहे। त्यानंतर आता आपण पाक बनवून घेऊया। तर येथे मी पाक बनवण्यासाठी 2 ग्लास पाणी घेतले आहे आणि त्यात पाव किलो साखर टाकली आहे। त्यानंतर आपल्याला साखर व्यवस्थित विरघळून घ्यायची आहे आणि त्याचा पाक करायचा आहे। त्यानंतर आपल्याला त्यात 1 चमचा वेलची पावडर आणि तसेच केसर टाकायचे आहे व व्यवस्थितपणे आपल्याला पाक बनवून घ्यायचा आहे। तर इथे पाक बनून झालेला आहे। आता आपण खव्याचे गुलाबजामुन बनवून घेऊयात। तर सर्वप्रथम येथे आपण याचे मध्यम आकाराचे गोल गोल गोळे बनवून घेऊयात। मित्रांनो, तुम्हाला गुलाबजामुन तशी तुम्ही बनवू शकता। इथे मी सर्व गुलाबजामुन बनवून घेतले आहे। आता एका कढईत आपण तेल गरम करायला ठेवू। आपल्याला तेल जास्त गरम नाही करायचंय, त्यामुळे कमी गॅसवर आपण तेल गरम करून घेतलेलं आहे। तेल पण गरम झालं आहे। आता आपण त्यात गुलाबजाम टाकूया। तर मी इथे 7 ते 8 गुलाबजामुन कढईत टाकले आहे। गुलाबजामुन आपल्याला अगदी हळूवारपणे हलवायचे आहेत, जेणेकरून गुलाबजामुन एकमेकांना तसेच कढईला चिकटणार नाही आणि सारखे हलवत राहिल्याने गुलाबजामुन सर्व बाजूने व्यवस्थित तळतील आणि कलर एकसारखा येईल। तर येथे गुलाबजामुन ब्राऊन होईपर्यंत आपल्याला तळायचे आहे। तर बघा, येथे गुलाबजामुन व्यवस्थितपणे ब्राऊन कलरचे झाले आहेत, म्हणजे आपले गुलाबजामुन व्यवस्थित तळलेले आहेत। तर आपण हे गुलाबजामुन पाकात काढून घेऊया। आता मी सर्व गुलाबजामुन तळून पाकात टाकले आहेत। आता आपण गुलाबजामुनला 3 ते 4 तासात पाकात ठेवूया। 3 ते 4 तासानंतर गुलाबजामुन व्यवस्थितपणे पाकात मुरतील। त्यानंतर आपण फ्रीज मध्ये ठेवून थंड करून ते खाण्यासाठी देऊ शकतो। तर फ्रेंड्स, कशी वाटली तुम्हाला आजची स्वीट रेसिपी कमेंट मध्ये नक्की कळवा आणि आवडली असेल तर लाईक करायला आणि सबस्क्राईब करायला विसरू नका। चला तर भेटूया पुढच्या रेसिपी मध्ये। बाय।